ठीक आहे. 5 ऑगस्ट काय म्हणते हेडलाईन, अलाहाबाद हायकोर्ट रिजेक्ट्स बेल प्ली ऑफ जर्नलिस्ट कप्पन. ओके. CJI recommend Justice U. Lalit as his successor. Sri Lanka committed to one China policy, says Vikramasinghe. Tejaswin begs, let it be. हे आपल्या फेवर मध्ये नाहीये. ठीक आहे. पॉलिटिक्सचा भाग, कॉलेजियम सिस्टम, देन अलाहाबाद सॉरी हा आता तर वन चायना पॉलिसीच्या कॉन्टेक्स्ट मध्ये चायना कुठल्या स्तरावरती जाऊ शकतं हे एक उदाहरण आहे फक्त. स्ट्रिंग ऑफ डेथ, प्लीज फिक्स बॅन ऑन फ्लाइंग काइट्स. हायकोर्ट आस्क्ड दिल्ली पोलीस टू इन्फॉर्म इट ऑफ स्टेप्स टेकन टू इम्प्लिमेंट द NGT ऑर्डर्स बॅनिंग द सेल ऑफ मांजा. आता बघा, नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलने मांजा ते संक्रांतीच्या दिवशी काय उडवतात पतंग वगैरे, किंवा कधी पण उडवतात काय हे नाही. तर तो जो चायनीज मांजा आहे ज्यामुळे पक्षी जखमी होतात किंवा बरेचसे लोक पण जखमी होतात, काही लोकांची डेथ पण झालेली आहे मांजा लागल्यामुळे, त्याच्यावरती बॅन केलेला आहे. पण NGTची ऑर्डर इम्प्लिमेंट होत नाही अजूनही. मार्केटमध्ये हा चायनाज मांजा मिळतोच. म्हणजे कुठेतरी हे बघतात की कोर्ट आपलं काम करत आहे, पण त्याचे जे इम्प्लिमेंटेशन आहे जे एक्झिक्युटिव्ह वरती डिपेंड करतं, कार्यकारिणीवरती. ओके. तर कोर्ट काय जजेस तर रस्त्यावरती दुकानं चेक करणार नाही ना, ते तर पोलीस किंवा जे अदर ऍडमिनिस्ट्रेशन आहे त्यांना चेक करायचंय. म्हणजे कुठेतरी रूल ऑफ लॉ मेंटेन करण्यामध्ये नुसतं कोर्टाचा रूल येतो असं नाहीये. आता याच्यामध्ये म्युनिसिपल कॉर्पोरेशन किंवा ज्या काही लोकल बॉडीज आहेत त्या, इंडस्ट्रियलिस्ट, पोलीस, एन्व्हायरमेंटलिस्ट, या सगळ्यांचाच रोल याच्या इम्प्लिमेंटेशन मध्ये येईल. बघूया काय म्हणते पुढे. तिवारी इश्यूड चलान्स फॉर व्हायोलेटिंग ट्रॅफिक नॉर्म्स ड्युरिंग तिरंगा रॅली. विदाउट हेल्मेट चालवलं म्हणते गाडी. गव्हर्नमेंट सँक्शन्स ओव्हर 1000 crore टू MCD. टॅग रिपोर्ट्स टेबल्ड इन हाऊस आफ्टर LG's इंटरव्हेन्शन. Ensure strict compliance with law for senior citizens welfare. High Court. Senior citizens welfare. बघूया काय दिलंय तर. The Delhi High Court on Thursday observed the city government to ensure strict compliance with the Maintenance and Welfare of Parents and Senior Citizen Act 2007. हा राज्याचा विषय महाराष्ट्र राज्याने सुद्धा घेतलेला आहे. महाराष्ट्र राज्यात सुद्धा हा कायदा आहे, which provides for children to provide maintenance for their parents and the government to provide old age home for senior citizens. A bench of Justice Satish Chandra Sharma and Justice Subramaniam Prasad also directed the Delhi State Legal Services Authority to ensure that legal aid is provided to senior citizens. ठीक आहे. या ऍक्टमध्ये काय की जे मुलं आपल्या आई वडिलांना दुर्लक्षित करतात, त्यांच्याकडे त्यांना टाकून दिलेलं आहे, त्यांना काळजी घेत नाही त्यांची सरळ सरळ, त्या मुला मुली यांच्या विरुद्ध या ऍक्टच्या अंडर पॅरेंट्स मेंटेनन्स ट्रिब्युनलकडे जाऊ शकतात. आणि मेंटेनन्स ट्रिब्युनल म्हणजे हे जे SDO, कलेक्टर हे असतात, त्याच्यामध्ये कोर्टात जायची गरज पडत नाही. तर तिथून जे आपले सिनियर सिटीजन्स आहेत म्हणजे पॅरेंट्स आहेत यांना मेंटेनन्स अमाऊंट मिळू शकते. महाराष्ट्र राज्यामध्ये मॅक्सिमम अमाऊंट आहे 10,000 रुपये पर मंथची. आता असा ऍक्ट पास करायची गरज पडणं म्हणजे इथिक्सच्या अँगलने जर विचार केलं तर चुकीचं आहे की नाही आपल्या देशात असं ऍक्ट पास करायची गरज पडणं. म्हणजे मुलं जर पॅरेंट्सना मेंटेन करत नसतील, त्यांना निग्लेक्ट करत असतील, त्यांना आवश्यक त्या सुविधा देत नसतील, म्हणजे बेसिक सुद्धा अन्न, वस्त्र, निवारा, हे चुकीचं आहे की नाही नैतिक दृष्ट्या. अरे आहे की नाही. मग आता बघा, एथिक्स मध्ये सुद्धा याच्यावरती केस स्टडी बनवू शकते किंवा नुसतं क्वेश्चन पण होऊ शकतो की वाढत्या ग्लोबलायझेशन सोबत किंवा कुठेतरी एक प्रश्न एथिक्स मध्ये विचारला होता की आपल्या लाईफची डेफिनेशन जी आहे ना, लाईफ मध्ये हॅपी लाईफ ही डेफिनेशन खूप शॉर्ट झालेली आहे, खूप नॅरो झालेली आहे, असा प्रश्न UPSC एथिक्स मध्ये विचारला होता. हॅपीनेस म्हणजे काय, तेच एक नोकरी, पोरांच्या बाबतीत सांगतो, एक चांगल्या पगाराची नोकरी, एक 2 BHK फ्लॅट, एक कार, 2 लेकरं, लेकरांची ऍडमिशन चांगल्या शाळेत, संपली लाईफ. हेच हॅपीनेसचे डेफिनेशन आज घेतले जाते. शिक्षण, नोकरी, बायको, लेकरं, गाडी, बंगला, बरोबर आहे की नाही. मग याला हॅपी लाईफ म्हणतात का. आणि याच हॅपीनेसच्या मागे धावून धावून जे कुठेतरी जे सिनियर सिटीजन्स आहेत, जे पॅरेंट्स आहेत, यांना निग्लेक्ट केलं जात आहे. मग हे इथिकली पण रॉंग आहे, ह्युमॅनिटीच्या अँगलने विचार केलं रॉंगच आहे, लिगली तर रॉंग,
नो डाऊट लॉ आता आलाय म्हणून लिगली रॉंग, पण लॉ जरी नसता तरी रॉंग होतच. म्हणजे ज्या ठिकाणी बघा अशा काही गोष्टी अशा आहेत ज्या ठिकाणी लॉ ती गोष्ट डिफाईन करेल ॲज अ ऑफेन्स, पण बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत जिथे लॉ नाही तर इथिक्स पहिले येतं. म्हणजे 2007 साली हा जर ऍक्ट नसता तरी मग काय ते चुकीचं नव्हतं का? आई वडिलांना मेंटेनन्स न देणे किंवा त्यांना मेंटेन न करणं म्हणजे जर एवढ्या सिव्हिलाइज देशाच्या दृष्टीने जर विचार केला, हा बाबा आपण आफ्रिका, पाकिस्तान आणि अफगाणिस्तानमध्ये आहोत तर गोष्ट वेगळी, ठीक आहे. तिथे काही म्हणजे अजूनही झिंगाला हू टाईपच आहे सगळं तिथे, बियॉन्ड इमॅजिनेशन परिस्थिती आहे तिथे. पण एवढा सिव्हिलाइज देश आहे आपला, एवढे सगळे धर्म, एवढे सगळ्या धर्माचं लिटरेचर, एवढे सगळे साधू संत होऊन गेले, सगळ्यांची शिकवण होऊन गेली, एवढं आपलं म्हणजे कॉम्पोजिट कल्चर आपलं आहे. आणि अशा देशामध्ये जर अशी परिस्थिती आहे की मुलं पॅरेंट्सना सोडून देत आहेत, त्यांना मेंटेन करत नाही, त्यांना वृद्धाश्रमात जायची गरज पडते किंवा त्यांना पैसे दिले जात नाही म्हणून त्यांचे आजारपण, राहणं, खाणं याच्याकडे दुर्लक्ष होत आहे, हे सगळं चुकीचं आहे की नाही? चुकीचं आहे की नाही? म्हणजे रिझन्स काय, असं का करतात मुलं? रिझन्स काय या गोष्टीसाठी? काय कारण आहे त्याचे? कारण हेच आहेत, डेफिनेशन ऑफ हॅपी लाईफ एकदम चुकीची, हॅपी लाईफची डेफिनेशन, ठीक आहे. चला मग आता हॅपी लाईफ काय असते, खरंच हॅपीनेस कशामध्ये असतं याच्यावरती पण सर्च करून ठेवा, वाचून ठेवा, कधी कधी येईलच. इथिक्स मध्ये ऑलरेडी याच्याच ग्राउंडवर प्रश्न आलेले आहेत, आणखी परत येतील. इंजिनिअरिंग एज्युकेशन नको आम्हाला. छत्तीसगड ट्रायबल लॉंग आर्डस रोड टू फ्रीडम. आता हे 2017च्या जे सीआरपीएफच्या याच्यावरती हमला झाला होता त्याच्यामधले बरेचसे आदिवासी लोकांना मग अरेस्ट केली की ते त्याच्यामध्ये होते नक्षलवादी म्हणून, त्यांच्याबद्दल दिलेलं आहे रिलेटेड. गुड गर्ल्स गो टू द सिनेमा. Cinemas in Delhi would women viewers with a special box section where they could watch a film without the male gaze. अच्छी बात है. म्हणजे बघा कुठे आपली ऍडव्हान्समेंट चालली. वुमेन एम्पॉवरमेंटची गोष्ट करतो आपण, प्रोटेक्शनची गोष्ट करतो, इक्वॅलिटीची गोष्ट करतो, पण इथे सिनेमामध्ये सुद्धा मुलींसाठी स्पेशल कंपार्टमेंट बनवायची गरज पडत आहे की जिथे त्यांना मुलांचा त्रास होऊ नये. कुठं चाललंय सिव्हिलायझेशन? ठीक आहे, बघूया पुढं. आपल्या कामाचं काय, नागा चैतन्य आपल्या कामाचं नाही. पॉलिटिकल प्रोसेस रिमेन्स इन फ्रीज इन J&K. Blunting Article 370 has brought gains on the development front, but security remains on the edge. आवश्यकता नाही आहे. रोल बॅक GST ऑन स्मॉल इन्स नियर गोल्डन टेम्पल. गोल्डन टेम्पल बद्दल छोटे छोटे जे हॉटेल्स आहेत, ओके, छोटे छोटे हॉटेल्स, त्याच्यावरती GST रोल बॅक करा असं दिलंय लेटर. द पर्पज ऑफ द सराय इज संगत सेवा नॉट प्रॉफिट सेज आप राघव चड्डा. म्हणजे सरळ सरळ जे चॅरिटी बेस्ड जे काम करतायत, चॅरिटी किंवा धर्मदाय कामासाठी जे लोक जे हॉटेल्स रेस्टॉरंट काम करताय, मिस चालताय, त्याच्यावरती नको, कारण की ते प्रॉफिट साठी काम करत नाही. वाचूया काय म्हणतात. द आम आदमी पार्टी हॅज कम्पेअर्ड द 12% GST levied on small accommodation and inns, a measure that would affect those outside the Golden Temple in Amritsar, to taxes levied by the Mughal ruler Aurangzeb. औरंगजेबाने तसे टॅक्स लावले होते म्हणते, तशा प्रकारचा टॅक्स. द पार्टी राज्यसभा MP राघव चड्डा, इंटेलिजंट आहे एकदम हा, चांगलं फ्युचर पॉलिटिकल लीडर म्हणून काम येऊ शकतो देशाच्या. Met Union Finance Minister Nirmala Sitharaman on Thursday and handed over a memorandum requesting her to roll back this tax. He also sought financial packages for Punjab. Financial मदत सुद्धा मागितली आहे. This tax reminds us of Aurangzeb's jizya tax when he collected tax from pilgrims. By introducing tax on small accommodation, this government has done wrong, he said. The AAP MP said that there should be no such tax on beliefs and sentiments of the people. For a holy place that witnesses thousands of daily devotees, the affordable lodging provided by the sarais, sarai, हे तुम्हाला NCERT जेव्हा वाचाल ना मिडिएवलची तेव्हा येईल हा शब्द सराई, operated by HGPC, cannot be separated from the visit. The purpose of the sarai is sangat seva, not profit. Taxation entities is morally impermissible. नैतिक दृष्ट्या चुकीचं आहे. चलो, बरोबर आहे की नाही? जे लोक प्रॉफिट साठी काम करतात त्यांच्यावरती टॅक्स लावा, जे धर्मदाय उद्दिष्टाने काम करतात त्यांना टॅक्स लावायची गरज नाही. स्पेशली SSD सेंटर्स. शहा SSS कर्नाटका लॉ अँड ऑर्डर डेली व्हिजिट टेक्स ए टोल ऑन CM शिंदे डॉक्टर ऍडवाइस रेस्ट. खूप धावपळ झाली असेल.
Kerala actor rape case trial shifted to session court. No reprieve from monsoon in Kodagu. A portion of bridge damaged in the heavy rain in Kodagu. Continuously flood. Monsoon person. Bring the symbol of pride. Worker printing Ashok Chakra on the national flag to meet the demand for the Har Ghar Tiranga program in Vijayawada. चलो अच्छी बात है हर घर तिरंगा. बघा याच्यावर अशाच टाईपचा एक प्रश्न मी तुम्हाला सांगतो. म्हणजे याच्याशीच मिळता जुळता. जनधन योजना नाव ऐकले कधी? मग जनधन योजना जेव्हा सुरू झाली होती 2014 साली काही तेव्हा त्याच्यावरती काय असं डायरेक्ट प्रश्न नाही आले. पण नंतर काही वर्षांचा प्रश्न विचारला का जनधन योजना नुसतं योजना काढून लोकांना बँकेशी कनेक्ट करून, कारण की फायनान्शियल इन्क्लुजन आपल्याला सिलेबसला आहे, आर्थिक सर्वसमावेशकता काहीतरी म्हणतील त्याला, फायनान्शियल इन्क्लुजन आपल्या सिलेबसला आहे. त्याच्यावरती मग जनधन योजनेमुळे फायनान्शियल इन्क्लुजन झालं लोकांचं, बँकेशी जोडले गेले, त्यांना बँकेत अकाउंट झालं. पण नुसतं बँकेत अकाउंट काढून काय फायदा आहे का? त्या लोकांकडे 2 पैसे कमवण्याची ताकद असली पाहिजे ना. अकाउंट काढायचं, झिरो बॅलन्स म्हणून बँकेत ठेवून द्यायचं, बँकेलाच बर्डन ते अकाउंट मेंटेन करायचं. इकडे जर लोकांची प्रॉडक्टिव्हिटी वाढली पाहिजे याच्यावर फोकस केला गेला पाहिजे. याचा अर्थ जनधन योजना फालतू आहे असं नाही. तसंच हर घर तिरंगा, लोकांच्या हाती हर घर तिरंगा देऊन टाकला. ठीक आहे, घरी तिरंगा लावा वर्षातून 3 दिवस. पण खरंच जर लोकांच्या मनात जर राष्ट्रप्रेम जर निर्माण करायचंय, राष्ट्रप्रेम किंवा तिरंग्याबद्दल आदर सन्मान किंवा खरंच तिरंग्याचं महत्व काय आहे, तर अशा रॅलीमधून ते येईल असं वाटतं का तुम्हाला? राष्ट्रप्रेम असं हे अशा कॅम्पेन मधून पुढे येईल असं वाटतं का? राजकारणामध्ये मी तर या विचाराचा नाहीये. मग यासाठी खरंच बघा एक प्रश्न विचारला होता की नॅशनलिझम, इथिक्सचाच प्रश्न आहे तो, नॅशनलिझम की फक्त जे लोक बॉर्डरवरती आपले सैनिक जे लढतात यांच्यातच राष्ट्रप्रेम आहे का? सामान्य हे तर राष्ट्र फक्त यांच्यातच आहे का? किंवा आपण बॉर्डरवरती लढूनच फक्त राष्ट्रप्रेम प्रदर्शन करू शकतो का? प्रदर्शन म्हणजे आपल्यात आहे असं दाखवू शकतो का? आणि मराठीमध्ये थोडं ट्रान्सलेशन मला प्रॉब्लेम होतो. ओके, त्यामुळे काही शब्द इकडे तिकडे होतील मराठीमध्ये. मग आता काय की सामान्य माणूस सुद्धा बॉर्डरवरती न जाता सुद्धा आपलं कसं काय राष्ट्रप्रेम आपलं दर्शवू शकतो असा प्रश्न होता 12.5 मार्च की 12 मार्चचा. मग नुसतं घरावरती तिरंगा फडकवून किंवा 3 दिवस कॅम्पेन चालून आपण आपलं राष्ट्रप्रेम व्यक्त करू शकतो का? की तो फडकवण्यासोबतच तो फडकला नाही पाहिजे असं नाही, त्याच्यासोबतच इतर काही गोष्टी आहेत की नाही ज्यामधून आपलं राष्ट्रप्रेम म्हणजे राष्ट्रप्रेम किंवा राष्ट्राबद्दलचा आदर हा पुढे येईल. मग अशा गोष्टीमध्ये सरळ सरळ खूप साऱ्या गोष्टी येतात. रस्त्यावरच्या ट्रॅफिक सिग्नलचं फॉलो करणं, कचरा घरातला कचरा व्यवस्थित सुका ओला अलग करून डस्टबिनमध्ये टाकणं, हे सुद्धा राष्ट्रप्रेम आहे की नाही? आपल्या टॅक्स व्यवस्थित भरणं, कुठली चोरी न करणे, कुठल्याही कायद्याचं उल्लंघन न करणे, हे सुद्धा राष्ट्रप्रेम आहे की नाही? मग नो डाऊट हर घर तिरंगा झाला पाहिजे, आपला राष्ट्रीय फ्लॅग आहे सर्वांपर्यंत पोहोचला पाहिजे. पण नुसतं याच्यातूनच काही राष्ट्रप्रेम होत नाही. हे फक्त तोंडाच्या गोष्टी झाल्यात. रिअल ऍक्टिव्हिटी शिवाय राष्ट्रप्रेम येणार नाही. इकडे दंगे भडकवणं, एकमेकांबद्दल हेट्रेड पसरवणं, जातीय धर्मीय किंवा स्त्री पुरुष बद्दल हेट्रेड असणं किंवा विमेन फक्त घरातच राहिल्या पाहिजे असे विचार ठेवणं, मुलींनी शिकू नये असे विचार ठेवणं, हे राष्ट्रप्रेम होईल का? इकडे तिरंगी झेंडा घेऊन फिरायचं, घरी आलं की बायकोला मारायचं, हे राष्ट्रप्रेम होईल का? किंवा तिकडून वापस येताना सिग्नल तोडायचा, हे राष्ट्रप्रेम होईल का? कळलं की नाही? कॉन्टेक्स्ट कळला की नाही? हा चलो, ऑलरेडी प्रश्न विचारलाय, परत काहीतरी काही विचारणार. टॉपिंग रामायण क्विज द व्यापी वे. बायपोल टू डिसाइड, लेट इट बी. हॅलो रीडर्स. चलो आता आपलं महत्वाचं पेज, वेटिंग फॉर डेमोक्रेसी इन जम्मू अँड काश्मीर, द लॉंग हॉल बॅक टू स्टॅबिलायझेशन फ्रॉम डेंजरस सिच्युएशन नीड्स टू बिगिन. द फर्स्ट स्टेप इज असेंब्ली इलेक्शन. बघा 370 हटला तेव्हापासून एकही प्रश्न ना प्रिलिममध्ये ना मेन्स मध्ये काही प्रश्न याच्यावरती कधी आलेला नाही. आता हे थोडं वाचूया आपण, महत्वाचं आहे आपल्याला. पॉलिटीच्या सिलेबसने सुद्धा एसएच्या अँगलने सुद्धा येऊ शकतं काही ना काही हेल्प. It has been 3 years since the President Ramnath Kovind issued the fateful order to read down Article 370. 3 वर्ष झालेत of the Indian Constitution, allowing the Narendra Modi administration to divide the state of Jammu and Kashmir and demote its new units and union territory status. Ladakh and Leh alag karun टाकले जम्मू काश्मीर ते माहिती 370. Modi said would extend the rights and benefits of Indian democracy to the people of the state. लोकशाहीचे सर्व अधिकार काश्मीरच्या लोकांना मिळतील. The irony of the fact that this administration felt compelled
simultaneously arrest more than 5,000 political leaders, activists, and media persons in order to achieve this laudable goal appeared to escape him. पण लोकशाहीचे सर्व अधिकार मिळतील म्हणते, याच्यासाठी 370 हटवलं. पण हटवलं तेव्हा 5,000 पेक्षा जास्त लोकांना अटक करण्यात आलेली आहे. हे काय आतंकवादी नाही आहे. पॉलिटिकल लीडर्स, ऍक्टिव्हिस्ट आणि मीडिया पर्सन यांना अटक केलेली म्हणते. मग कुठे मिळाले लोकशाहीचे अधिकार? ड्रॅकोनियन ऍक्शन. 3 years later, the promise of the democracy seems as far away as it was on August 5th, 2019. Several hundreds of those arrested in 2019 are still in jail without trial. 2019 मध्ये ज्यांना अरेस्ट केलं ते जेलमध्येच पडून आहे. Fresh arrests and dissidents and human rights defenders have become routine. The media continues to be muzzled, and the few journalists who brave the silent censorship suffer from the vicious circle of repeated arrests that the Supreme Court of India criticized in the case of Mohammad Zubair. म्हणजे गव्हर्नमेंट कुठेतरी, मी म्हणत नाही, हे लेखक म्हणते की गव्हर्नमेंट कुठेतरी काश्मीरमध्ये मिसयूज करते पॉवरचा. ठीक आहे, बरेचशे लोकांना अरेस्ट केलं, त्यांच्या ट्रायल नाही, काही नाही. डिस्पाइट द कम्प्लिशन, सुप्रीम कोर्टाने सुद्धा क्रिटिसाइज केलं त्या गोष्टीला. डिस्पाइट द कम्प्लिशन ऑफ द डिलिमिटेशन कमिशन एक्सरसाइज, लेजिस्लेटिव्ह असेंब्ली इलेक्शन हॅव स्टील टू बी अनाउन्स्ड. तिथल्या विधानसभेचे इलेक्शन अजूनही झालेले नाही. जम्मू अँड काश्मीर हॅज बीन अंडर प्रेसिडेंट रूल अँड देन द लेफ्टनंट गव्हर्नर्स रूल फॉर 4 years नाव. तर राज्याचा दर्जा दिला आहे, कम्प्लिटली भारताचा भाग झालेला आहे, युनियन टेरिटरी झालेला आहे. पण 3 वर्ष झाले इलेक्शन नाहीये. कंटिन्युअसली प्रेसिडेंट रूल मध्ये आहे. नॉट गुड. प्रेसिडेंट रूल हे एक्सेप्शनल असतं. प्रेसिडेंट रूल इज नॉट डेमोक्रेसी. ओके, प्रेसिडेंट रूल माहिती असेल ना, राष्ट्रपती राजवट. ऐकलं असेल ना कधी प्रेसिडेंट रूल, राष्ट्रपती राजवट. तर प्रेसिडेंट रूल आपण पार्लमेंटरी डेमोक्रेसी मध्ये राहिलो. प्रेसिडेन्शियल डेमोक्रेसी नाही आहे आपली. प्रेसिडेन्शियल डेमोक्रेसी, प्रेसिडेन्शियल रूल हे एक्सेप्शनल असतो. 3 वर्ष 4 वर्ष याला एक्सेप्शन म्हटलं जात नाही. द मोदी ऍडमिनिस्ट्रेशन initially rational for draconian action of 2019 was the security would improve and militancy would be eradicated. Object काय होतं? 370 हटवण्याचं, तिथली मिलिटन्सी कमी करायची, आर्थिक विकास आणायचा, लोकांचं चांगलं चांगलं करायचं. That the former state would integrate with the Indian economy. जम्मू काश्मीरला भारताच्या इकॉनॉमीशी पूर्णपणे अटॅच करणं, and its people would prosper, आर्थिक विकास करणं. That Kashmiri Pandits who have been internal refugees for over the 3 decades would be able to return, and that a new era of non-dynastic politics would emerge. Non-dynastic politics. या सगळ्या ऑब्जेक्टनी 370 हटलं. How far have any of these stated goals made with success? पण एवढे ऑब्जेक्टिव्ह होते, 4 वर्षात काय झालं असा प्रश्न निर्माण केलाय. Security has clearly not improved. Security improve झालेली नाही. According to Home Ministry figure, the number of civilians killed 19 ते 21 मध्ये सिव्हिलियन, सामान्य नागरिकांची संख्या ही जास्त आहे. किती? 87 in 2 years as against 177 in 5 years. Civilian fatalities did decline, as did the number of security personnel killed, partly because India and Pakistan agreed to cease fire in February 2021. आता इथे जे व्हायलन्स कमी झाला आहे ते सीज फायर इंडिया पाकिस्तानमुळे झालाय. The numbers have, however, begun to rise again and suggest a worrying pattern of targeting Kashmiri Pandits, elected officers of local government, and Jammu Kashmir police. पण कुठेतरी काश्मीरमध्ये जे चालतंय की नाव विचारून मारणे, ठीक आहे, हिंदू असलं तर मारून टाकायचं, किंवा काश्मीरी पंडितांविरुद्ध झालेले अत्याचार व्हेरी रिसेंटली सुद्धा, किंवा पोलिसांना मारणं, किंवा इलेक्टेड रिप्रेझेंटेटिव्हना मारणं, मग ग्रामपंचायतच्या सुद्धा किंवा जिल्हा परिषदच्या सुद्धा, ह्या सगळ्या गोष्टीमध्ये वाढ झालेली आहे असं या ऑथरचं म्हणणं आहे. Alienation and insurgency. Military and police expert talk about hybrid militants. Hybrid militants हा एक नवीन कॉन्टेक्स्ट आहे की इकडे दिसायला जसे सिव्हिलियन सारखे राहतात, सामान्य माणसासारखे राहतात, आणि नंतर गरज पडली की बॉम्ब घेऊन, गन घेऊन आतंकवाद पसरवतात, नंतर परत सामान्यासारखे राहतात. तसं हायब्रिड मिलिटंट. अँड मोर रिसेंटली फेसलेस मिलिटंट, की त्यांची ओळख करणंच मुश्किल आहे. विच आर इन करंट कंडिशन मिनिंगलेस euphemism for the fact that value alienation from the Indian Union is such that public support for insurgencies touching the heights of the 1990s. म्हणजे आता इथली सामान्य जनता सुद्धा इन्सर्जंटला सपोर्ट करताय म्हणते सगळ्यात जास्त 1990 पासून. According to South Asia Terrorism Portal, 473 Kashmiri youth joined insurgent rank between 19 ते 21. 437 जवळपास 450 काश्मीरी युथ मिलिटंट झालेत, तिकडे जॉईन केले त्यांनी. While counter insurgency operation have eliminated the known militant leadership. आता जे आपले मिलिटरी यांनी जे माहितीचे जे हे होते
आतंकवादी त्यांना काढून टाकलं, एलिमिनेट केलं. दॅट इज दोज दॅट हॅड बीन आयडेंटिफाईड बाय 2016, they have not been able to interdict the small arms that are in circulation or identity those in the possession of them. The union, the achievement पण आहे. होम मिनिस्ट्री distrust the local police. लोकल पोलीस वरती युनियन होम मिनिस्टरचा विश्वास नाही. While putting them on the front line of conflict has disabled the key source of intelligence. जे आपली इंटेलिजन्स असतं, इंटेलिजन्स माहिती आहे ना, तिथली खुफिया माहिती काढणं, याच्यावरती पण प्रॉब्लेम झालाय. इकॉनॉमिक डिक्लाइन बिटवीन 19 ते 21, द फॉर्मर स्टेट इकॉनॉमी टँक फर्स्ट ड्यू टू सिक्युरिटी लॉकडाऊन. हा, 19 ते 21 मध्ये काय, इथली जी इकॉनॉमी होती काश्मीरची खाली गेली. पहिली सिक्युरिटी लॉकडाऊन अँड देन कोविड लॉकडाऊन. From being the top performing state of the Indian Union, according to Niti Aayog, Jammu and Kashmir was ranked among the bottom last year. म्हणजे सगळ्या देशाचा, सगळ्या राज्याचा जर विचार केला तर जम्मू काश्मीर सगळ्यात खाली होतं म्हणते मागच्या वर्षी. A record tourist inflow this year might help some recovery, but has to be set off against losses in the fruit, manufacturing, carpet and handicraft industries. आता ठीक आहे, टुरिझम वाढेल. पहिले सिक्युरिटीच्या नावाखाली सर्व बंद होतं, नंतर लॉकडाऊन सगळं बंद झालं, त्यामुळे अर्थव्यवस्था पूर्ण कोलॅप्स झाली जम्मू काश्मीरची. आता शायद रिकव्हरी होईल, टुरिस्ट वाढतायत, पण फ्रूट, मॅन्युफॅक्चरिंग, कार्पेट, लोकल हँडीक्राफ्ट इंडस्ट्री याचं नुकसान भरून निघायला वेळ लागेल. लोकल सप्लायर कंप्लेंट अबाउट दॅट गव्हर्नमेंट एजन्सीज कमिशन दॅम ऑन प्रोजेक्ट बट डू नॉट पे द अग्रीड अमाऊंट. जे काय म्हणून आपण कमिशन, सबसिडी हे काही मिळत नाही म्हणते. काश्मीरी पंडित्स have once again become target of militant attack. आपल्याला माहिती आहे, बरेचसे झालेत. As they were during the 1990s, four Kashmiri Pandits were shot in 2021, along with 10 Hindus, including migrant workers, and one this year allegedly in retaliation for the film Kashmiri Files portrayal by Pandit killing by armed group during 1990s. According to Kashmiri Pandit Sangharsh Samiti, around 100 Pandit teachers who returned to the valley under 2008 Prime Minister reconstruction plan fled. जे काश्मीरी पंडित वापस आले होते ते पण परत चालले गेले म्हणते काश्मीरमधून. मग कुठे आहे बाबा सिक्युरिटी? जे ऑब्जेक्ट होते ते काही पूर्ण होताना दिसत नाही. नाव ए डिमांड हिथून पुढे, अकॉर्डिंग टू द सून टू बी रिलीज रिपोर्ट ऑफ द फोरम फॉर ह्युमन राइट्स इन जम्मू अँड काश्मीर, they now live in such a tight security that they cannot even go to buy a groceries. जम्मू काश्मीरमध्ये सिक्युरिटी खूप जास्त वाढलेली आहे, पहिले एवढी ठेवायची गरज नव्हती. Recently elected Punch suffer the same fate. With his customary hyperbole, Home Minister Amit Shah claimed that the new political leadership would emerge from Panchayat rank to replace the dynasties of the National Conference. एकच घर रूल करत होतं जम्मू काश्मीरमध्ये, काय होतं जे कोणी. तर आता लोकल लेवलची लिडरशिप वाढतील आणि या डायनास्टीला बाजूला हटवतील. आणि पीपल डेमोक्रेटिक पार्टी, ते दोनच पार्टीची तिथं सत्ता होती. बट 12 पंचेस हॅव बीन शॉट. लोकल लीडर्स, 12 लोकल लीडर्स मारला गेले 2019 पासून. अकॉर्डिंग टू जम्मू काश्मीर पंचायत कॉन्फरन्स, मोस्ट हॅव सिन्स बीन लॉज्ड अंडर द टाइट सिक्युरिटी इन श्रीलंका, श्रीनगर्स हॉटेल्स, फ्रॉम वेअर इट इज डिफिकल्ट फॉर देम टू अटेंड ड्युटीज ऑन देअर कॉन्स्टिट्युएन्सीज. लोकल नेते आहेत, यांना सर्वांना टाइट सिक्युरिटी ठेवून दिलाय, मग कसं होणार? There is a chasm or can. The Delimitation Commission's report is equally worrying. As the new constituencies it has carved out appear to conflict Hindu and Muslim majority constituencies. The most likely result will be to cement the chasm that already yawns between the two communities. आता हे जे मतदारसंघाची पुनर्रचना झालेली आहे जम्मू काश्मीरमध्ये, हे सुद्धा कशी झाली आहे? हिंदू मेजॉरिटी आणि मुस्लिम मेजॉरिटी मतदारसंघ. जे तिथं हिंदू मुस्लिम ऑलरेडी डिस्टर्बन्सेस आहेत ते आणखी जास्त वाढतील असं वाटतं. दॅट इन्सिडेंट इज अ गोल दॅट टेररिस्ट ऑर्गनायझेशन सच एज लष्कर तोयबा अँड जैश ए मोहम्मद हॅव लॉंग वर्क टुवर्ड्स. म्हणजे यांचं हेच म्हणणं होतं ना, आतंकवादी संघटनांचं हिंदू अलग आणि मुस्लिम अलग झाले पाहिजे. असंच डिलिमिटेशन मतदारसंघाचं झाल्यासारखं दिसतंय. Admittedly, the implementation of the Modi's administration's stated goals was always going to be difficult. ज्या उद्दिष्टांनी 2019 370 हटवलं त्याचे जे उद्दिष्ट अचीव करणं थोडं मुश्किल दिसतं. Bringing security or prosperity to the state had been conflict ridden for decades. जम्मू काश्मीरमध्ये शांतता आणणं, प्रॉस्पेरिटी आणणं हे दशकानुदशक कठीणच दिसतंय. As Atal Bihari Vajpayee or Manmohan Singh could have told Mr. Modi, a long-term task.
Yet each achieved a certain degree of success. पण ठीक आहे, काही ठिकाणी आपल्याला काही सक्सेस सुद्धा मिळाले. A.B. Vajpayee broke the peacemaking ground and Mr. Manmohan Singh continued A.B. Vajpayee policy, adding the tightened security grid that sharply reduced both casualties among civilian and security forces and opened the state economy to cross-border trade, and initiative that benefited Jammu as much as the Valley. आता बघा, ही जी पॉलिसी होती, ठीक आहे, सेक्युरिटीमध्ये थोड्या बहुत प्रमाणात आपण जे काही अचिव्हमेंट केलेली आहे, त्या अचिव्हमेंट मध्ये आपल्या सैनिकांची मृत्यू रेट कमी झाला, सिव्हिलियनचा मृत्यू रेट कमी झाला, इकॉनॉमीमुळे तिथून जो जम्मू काश्मीरमध्ये ट्रेड व्हायचा, इंटरनॅशनल ट्रेड, त्याच्यामुळे फायदा झालाय. देयर वॉज अ पीस डिव्हिडंड फॉर द इकॉनॉमी. जर शांतता असली तर अर्थव्यवस्था चांगलीच असणार. 5,000 काश्मीरी पंडित रिटर्न अल्बेट समव्हॉट अनसर्टनली. 5,000 काश्मीरी पंडित वापस आले. इंडिपेंडंट मीडिया proliferated even if it has frequently was uneven. काही प्रमाणात मीडिया सुद्धा बऱ्यापैकी जागेवर आलेला आहे म्हणते. आता पार्लमेंट कॅन ऍक्ट. आता आपली संसद काय करू शकते? द मोदी ऍडमिनिस्ट्रेशन हॅज दस फार चोजन अनदर वे ऑफ युनिलॅटरलिझम ओर इलेक्ट्रोल डेमोक्रेसी अँड फ्रीडम ऑफ एक्सप्रेशन. क्रिटिसिझम आहे सेंट्रल गव्हर्नमेंट वरती. In doing so, it has dissipated the gains made by the A.P. Vajpayee and Dr. Manmohan Singh between 2000 to 2014. 2000 ते 2014 पर्यंत वाजपेयी गव्हर्नमेंट, मनमोहन सिंग गव्हर्नमेंटने जे काही अचिव्हमेंट केली ते सगळे बाजूला करून टाकले म्हणते मोदी गव्हर्नमेंटने. बट इट कॅन स्टील बिगिन द लॉंग हॉल बॅक टू स्टॅबिलायझेशन ऑफ व्हॉट इज टुडे द मिझरेबली डेंजरस सिच्युएशन. आजची जी गंभीर परिस्थिती आहे काश्मीरमध्ये, त्याच्यासाठी मोदी गव्हर्नमेंट काहीतरी करू शकतं, पार्लमेंट करू शकतं. काय करू शकतं? असेंब्ली इलेक्शन आर द फर्स्ट स्टेप. सगळ्यात पहिले तिथल्या विधानसभेचे इलेक्शन घ्या म्हणते. देन if they could be held under earlier delimitation and the commission present report be put to the new assembly for consultation, it would be in the spirit of the cooperative federalism. Cooperative federalism वरती कधी प्रश्न पाहिलेत? अल्टरनेटिव्ह ला प्रश्न असतात त्याच्यावरती. कॉपरेटिव्ह फेडरलिझम, कन्फ्रंटेटिव्ह फेडरलिझम, कॉम्पिटेटिव्ह फेडरलिझम. एक तर इलेक्शन घ्या म्हणते पहिले आधीच्या मतदारसंघानुसार, आणि इलेक्शन झाल्यानंतर हे जे डिलिमिटेशन आहे, मतदारसंघ पुनर्रचना, याचे रिपोर्ट त्या विधानसभेसमोर ठेवा, नंतर त्यावर विचार होईल. Home Minister Shah has repeatedly promised the restoration of statehood. 3 years is a long time to hold up that promise without implementing it. Parliament is currently in session and could easily amend the Jammu Kashmir Reorganization Act 2019. What could be more fitting conclusion to the 75th year of independence than the return to the basic element of electoral democracy? Jammu Kashmir मध्ये निवडणुकीवर लोकशाही असावी, which alone would lead to the improvement in human rights on the ground. मग आता जम्मू काश्मीरच्या बाबतीत गेल्या 20 वर्षामध्ये काय काय झालंय, काय समस्या झाल्या, काय इम्प्रूव्ह झालं, काय चॅलेंजेस अजूनही बाकी आहेत, हे कळलं का सर्वांना? किंवा इव्हॅल्युएट जरी केली आपण सेंट्रल गव्हर्नमेंटची पॉलिसी, इव्हॅल्युएट द पॉलिसी ऑफ द सेंट्रल गव्हर्नमेंट टुवर्ड जम्मू अँड काश्मीर सिन्स 2014, हा प्रश्न क्लिअरली आपल्याला मिळतो. चला पुढे जाऊया. हो सर, यावर क्वेश्चन येतात, बिलकुल येतात. फक्त एक लक्षात ठेवायचं की कॉन्फ्लिक्टिंग गोष्ट असते तर कॉन्फ्लिक्टिंग गोष्टीला कधी डायरेक्टली विचारला जाणार नाही. जम्मू काश्मीर भारताचा भाग आहे, मग असं नाही विचारणार 370 हटवलं चुकीचं आहे की बरोबर आहे, ते नाही विचारणार कधी. की गेल्या काही वर्षामध्ये, गेल्या 5 वर्षामध्ये, 10 वर्षामध्ये जम्मू काश्मीरमध्ये ज्या काही घडामोडी झाल्या त्याचा आढावा घ्या. पॉझिटिव्ह निगेटिव्ह जे काही आहे ते, जम्मू काश्मीरमध्ये आणखी काय करायला पाहिजे. एक प्रश्न विचारला होता या 1-2 वर्षातल्या मेन्स मधला आहे की मिलिटंट स्टेटमध्ये सामान्य जे लोक आहेत, ओके, यांचा तिथल्या पोलीस किंवा मिलिटरीला सपोर्ट असणं आवश्यक आहे. त्यांच्या सपोर्ट शिवाय काही करू शकत नाही. पण असं दिसतं की जे स्थानिक लोक आहेत हे पोलिसांना सपोर्ट किंवा मिलिटरीला सपोर्ट करण्याच्या ऐवजी आतंकवाद्यांना सपोर्ट करतात, ज्याच्यामुळे आपले प्रॉब्लेम्स होतात. मग मिलिटरी आणि सामान्य व्यक्ती तिथले यांचे संबंध सुधारण्यासाठी काय करता येईल असा प्रश्न विचारलाय. या गेल्या 3-4 वर्षाच्या आतमधलाच प्रश्न. कळला का? जम्मू काश्मीरमध्ये आतंकवाद्यांना, म्हणजे तिथल्या लोकांचा आतंकवाद्यांवरती विश्वास आहे किंवा आतंकवाद्यांना ते सपोर्ट करतात. मिलिटरीला सपोर्ट करत नाही म्हणून मिलिटरीला चॅलेंज होतो. मग त्यांनी जर मिलिटरीला सपोर्ट केलं तर आपण सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकू. पण आपल्या मिलिटरीचे आणि जम्मू काश्मीरच्या स्थानिक लोकांचे संबंध चांगले नाहीये. मग हे सुधारण्यासाठी काय करता येईल असे रेकमेंडेशन विचारले होते व्हेरी रिसेंटली, गेल्या 4 वर्षाच्या आतमधलाच प्रश्न आहे.
4 वर्ष पण असतील झाले बहुतेक. ठीक आहे, चला पुढे जाऊया. रिमेंबरिंग अँड एक्सपल्शन, रिमेकिंग अपॉर्च्युनिटी. युगांडा आहे, कामाचा नाही, आपला काही संबंध नाही. पुढे इज द डिक्लाइनिंग रुपी ए क्रायसिस ऑर अन अपॉर्च्युनिटी. आपला रुपया कमी खाली चाललाय, 80 रुपयावर गेला, मग हे आपल्यासाठी संधी आहे की चॅलेंज आहे, असा प्रश्न आहे. आता रुपया का खाली चाललाय याचे 5-6 कारण आपण 1-2 दिवसाआधी बघितले. रुपयाची किंमत का खाली घसरत आहे आपण पाहिलं का? डायरेक्टच रिझल्ट दिले होते. आता रुपया जेव्हा खाली जातो तेव्हा काय होतं, सरळ सरळ आपला जो एक्सपोर्ट आहे ना तो वाढतो आणि इम्पोर्ट जो आहे तो आपला कमी होतो. इम्पोर्ट महाग होतो ना, इम्पोर्ट महाग होतो आपल्यासाठी, आयात करणं महाग होतं, म्हणून आपला आयात कमी करावंच लागतं. आणि एक्सपोर्ट आपला वाढतो. पण चॅलेंज असं येतं की आपण एक्सपोर्ट करणार तर काय करणार बाबा, आपला एक्सपोर्ट ऑलरेडी कमी आहे. 150 करोड लोकांना खाऊ घालायचंय, सगळ्यांच्या अंगावरती कपडे टाकायचे, सगळ्यांच्या हाती मोबाईल द्यायचे, सगळ्यांच्या घरात टॉयलेट बाथरूम बांधून द्यायचे, सगळ्यांना जेव घालायचंय. मग इथंच तर कन्झम्पशन एवढं आहे, एक्सपोर्ट काय करणार आहे? आपल्या एक्सपोर्टवरती मर्यादा आहेत. पण आपलं इम्पोर्ट जे आहे बेसिकली आपलं एनर्जी, 85% एनर्जी आपण इम्पोर्ट करतो, जी दरवर्षी याची डिमांड वाढतच चालली आहे. इम्पोर्ट आपलं वाढतच जात आहे, एक्सपोर्ट आपलं एका लिमिटच्या पलीकडे होऊ शकत नाही. मग रुपया डिव्हॅल्युएट होऊनही आपल्याला परिणाम काय होणार आहे लॉंग टर्म मध्ये? शॉर्ट टर्म मध्ये ठीक आहे, थोडा बहुत इम्पोर्ट कमी होईल, एक्सपोर्ट वाढेल, पण आपण आपला इम्पोर्ट कमी करून करून किती कमी करणार आहे? त्या लोकांना घासलेटच्या दिव्यात ठेवायचं का परत? तशी परिस्थिती आणू शकत नाही. कोळसा इम्पोर्ट करावा लागतोय, युरेनियम इम्पोर्ट करावं लागतोय, क्रूड ऑइल इम्पोर्ट करावं लागतोय, फर्टिलायझर्स इम्पोर्ट करावे लागत आहे, मशिनरी इम्पोर्ट करावी लागत आहे. आणि आपण इम्पोर्टेड गोष्टी वापरण्यामध्ये मोठ्यापणा समजतो स्वतःला, जे अतिशय चुकीचं आहे. ओके, सो मग आता हे काय म्हणतंय की आपला घसरणारा रुपया आहे आपल्यासाठी चॅलेंज आहे की अपॉर्च्युनिटी? शॉर्ट टर्म मध्ये पाहिलं ते अपॉर्च्युनिटी आहे, पण लॉंग टर्म मध्ये चॅलेंज आहे. ओके, आता हे तुम्हाला याच्यामध्ये कसं दिलंय, हे 2 लोकांचे प्रश्न उत्तर आहे, 2 लोकांचे प्रश्न उत्तर आहे, त्यामुळे हे समजायला तुम्हाला थोडासा वेळ लागेल. अजून तुम्हाला फिस्कल पॉलिसी माहिती नाही, मॉनिटरी पॉलिसी माहिती नाही. जेव्हा तुम्ही थोडंसं बेसिक इकॉनॉमी शिकाल ना तेव्हा तुम्हाला याच्यामधल्या टर्म नाहीतर 1 दिवस हे खायलाच लागायचा. पण ते आपण त्या दिवशीचे कारण बघितले डिक्लाइनिंग रुपीजचे, हे तुम्हाला जर कळले असतील, मग तुम्ही हे स्वतः जरी वाचलं, लागू द्याला 2 तास लागले तर तुम्हाला थोडं बहुत यातलं कळेल. मी नुसतं एक्सप्लेन करून सांगितलं काही कळणार नाही याच्यामधून. चला आता पुढे जाऊया. चेस प्लेअर नको आपल्याला. द कोल मायनिंग प्रोटेस्ट इन द हासदेव अरण्य रिजन. बघूया कोल मायनिंगच्या विरुद्ध. वाय हॅज द प्रायव्हेट मेंबर रेझोल्युशन अगेन्स्ट कोल मायनिंग इन द हासदेव फॉरेस्ट हॅज बीन पास बाय द छत्तीसगड लेजिस्लेटिव्ह असेंब्ली. ट्रायबल वरती आहे प्रश्न, काय म्हणतात ते बघूया. The story so far. The Hasdev Aranya Forest are called the lungs of Chhattisgarh. चलो, हे पण प्रेम साठी कामात पडतं. Over the past 1 year, protests against mining in this region have erupted several times, and some still continue to sit in the demanding a complete stop of mining. Mining करायची नाही म्हणते डायरेक्टच. Amid this, on July 20th, the Chhattisgarh Legislative Assembly unanimously passed a private member resolution urging the center to cancel allocation of coal mining blocks in the इकोलॉजिकली सेन्सिटिव्ह एरिया. अतिशय चांगली गोष्ट केली. जो इकोलॉजिकली सेन्सिटिव्ह एरिया आहे, पर्यावरणाच्या दृष्टीने जो सेन्सिटिव्ह एरिया आहे, तिथे मायनिंग वरती टोटल बंदी. आणि प्रायव्हेट मेंबर बिल आहे बघा, प्रायव्हेट मेंबर बिल म्हणजे याला किती कॉपरेशन झालंय, किती कॉपरेशन झालंय. नाव व्हॉट इज प्रायव्हेट मेंबर रेझोल्युशन, याच्यावरती क्वालिटीच्या प्रिलिम मध्ये प्रश्न आलेले आहेत. प्रायव्हेट मेंबर बिल म्हणजे असा व्यक्ती जो मेंबर नाही, मिनिस्टर नाहीये. ओके, according to Chakshu Roy, who leads the legislative and civic engagement initiative at the PRS Creative Research, an MLA who is not minister, आमदार आहे पण मिनिस्टर नाहीये, त्याने जर कोणतं बिल मांडलं असेल तर त्याला म्हणतात प्रायव्हेट मेंबर बिल, वेदर शी हॅपन्स टू बी फ्रॉम द रुलिंग पार्टी ऑर नॉट. मग हा व्यक्ती जो फक्त आमदार आहे, मग तो रुलिंग पार्टीचा असू द्या किंवा नसू द्या, विरोधी पक्षाचा असला तरी चालेल, त्याने मांडलेलं बिल हे प्रायव्हेट मेंबर बिल असतं. A private member resolution can be brought in by private member, and if passed, it become expression of what the House thinks. This is different from private member bill, which would become law in case of approval. आता हे प्रायव्हेट मेंबर रेझोल्युशन आहे, हे बिल नाही मांडलं त्यांनी, रेझोल्युशन ठराव मांडला फक्त, आणि त्याच्यावरती मग बिल पास करण्यात आलं. चला पुढे जाऊया. The Hasdev forest are ecologically sensitive due to rich biodiversity they offer, and due to the presence of large migratory corridor for elephants.
Such private member resolutions were passed by the state assemblies of Punjab, Kerala during farm law agitation, where both state legislatures had expressed their displeasure against then the proposed not withdrawn farm laws. In the given case, Chhattisgarh Assembly has passed the resolution urging the center to cancel the allocation of coal mining blocks in the Hasdev region. म्हणजे इथे छत्तीसगडने रेझोल्युशन पास केलाय, ऍक्ट हा पास केलेला नाही, ऍक्ट नाही, कारण की हे ऍक्ट पॉवर सेंटरकडे आहे. मग या विधानसभेने रेझोल्युशन पास केलं की त्यांनी ठराव पास केला, जो ठराव त्यांनी पार्लमेंटकडे पाठवलाय. कशासाठी? की हसदेव रिजन मध्ये पूर्णपणे मायनिंग ब्लॉक बंद करा. Who moved the resolution and why? Dharamjit Singh, an MLA who represent the Lormi, a segment of Bilaspur Lok Sabha constituency, introduced the resolution. Mr. Singh is one of the 3 MLAs from Janata Congress Chhattisgarh. He is a party founded by former Chief Minister Ajit Jogi. ठीक है, अजित जोगी ज्यांनी फॉर्म केली पार्टी, त्यातले 3 मेंबर पैकी एक is currently being led by his son Amit Jogi and has 3 MLAs in the current assembly. But 3 आमदार हैं यांचे. Mr. Singh has been a vocal supporter of the protests going in Hasdev region and had also tried to move the resolution in the last assembly session with assembly elections scheduled next year. पुढच्या वर्षी विधानसभेचे इलेक्शन आहे छत्तीसगडचे. Mr. Singh party is also looking to ride on the popular and intensifying anti-mining sentiment, say those from another parties. विरोधी पक्षाचं म्हणजे रुलिंग पार्टीचं काय म्हणणं आहे? पुढच्या वर्षी इलेक्शन आहे बा, म्हणून हे विरोधी पक्षावाले फायदा घेत आहे मुद्द्यांचं रामायण करून. व्हॉट इज द इम्पॉर्टन्स ऑफ द हसदेव अरण्य रिजन? द हसदेव अरण्य फॉरेस्ट लाइज इन द कॅचमेंट एरिया ऑफ द हसदेव रिव्हर. चलो, सगळ्यात पहिले हसदेव रिव्हर सुद्धा आहे. हसदेव रिव्हर is spread across एवढा एरिया in the north central Chhattisgarh. The Hasdev river is tributary of Mahanadi. जे प्रीलिम साठी कमात पडणार आहे. Mahanadi's tributary Hasdev River, which originates Chhattisgarh and flows through the Odisha into Bay of Bengal. Chhattisgarh, Odisha and Bay of Bengal. The Hasdev forests are also catchment area for Hasdev Bango Dam. So Hasdev Bango Dam built across Hasdev River, which irrigates 6 lakh acres. Crucial to state with paddy and its main crop. Besides, the forests are ecologically sensitive due to rich biodiversity they offer and due to the presence of large migratory corridor for elephant. एक तो forest सुद्धा आणि elephant सुद्धा. म्हणून important आहे. When did the controversy surrounding coal mining start? Underneath the Hasdev Aranya is coal field that comprises 22 coal block. म्हणजे 22 coal block आहेत तिथे. In 2010, the center categorized Hasdev Aranya to be no-go zone for mining. Center ने notify केलं no-go zone, mining होणार नाही. It ruled out mining in any of these blocks. However, only a year later, Minister of Environment, Forest and Climate Change granted clearance for mining. 2010 मध्ये म्हटलं की मायनिंग होणार नाही आणि 11 मध्ये परत परमिशन देऊन टाकली मायनिंग करायची. And 7 blocks have been allotted to different companies, says resolution. आणि या 22 पैकी 7 ब्लॉक वेगवेगळ्या कंपन्यांना देऊन पण टाकले. म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटने स्वतःचं डिसिजन बदलवलं. Of these 2, Parsa East, Kete Basan and the काय छोटी after second are the operational. एक लक्षात ठेवा फक्त. Yes, Parsa East, Kete Basan and छोटिया हे कुठे आहे? तर छत्तीसगड, झारखंड. Chhattisgarh, not Jharkhand, Chhattisgarh. The PEKB phase 1 has been completely mined while there has been local opposition to mining and deforestation in Parsa. ठीक आहे, कुठं झालंय, कुठं विरोध चालू आहे. After the Gram Sabha opposed mining, Gram Sabha हा सुद्धा आपल्या मेन्सच्या सिलेबसचा हिस्सा आहे. ग्राम सभेने ठराव पास केले का मायनिंग करायची नाही. In the Madnapur South and Gidmudi Paturia blocks that were allocated to Andhra Pradesh Mineral Development Company, Chhattisgarh State Power, respectively. Mr. Singh resolution note that the mining activities are halted in all 5 of these blocks. सगळ्या 5 ठिकाणी mining operation थांबवलंय. 4 other blocks had been listed for auction by the central, but were taken off the list after state government wrote letter requesting the center to not allow mining in these blocks located in catchment areas of the 2 important rivers Hasdev and Mand. The Hasdev river सुद्धा आली आणि मांद रिव्हर सुद्धा झाली. हे तर महानदीची ट्रिब्युटरी आहेत. ओके, चलो. मिस्टर सिंग has urged the state government to use the same principle to stop mining in already allocated Hasdev coal block where no activity has started thus far. जिथे अलॉटमेंट झालेली आहे पण अजूनही मायनिंग सुरू झालेली नाही तिथे सुद्धा मायनिंगची अलॉटमेंट कॅन्सल करा. He suggested that these companies may be allotted coal blocks elsewhere in Chhattisgarh or in rest of the mining rich areas. तर या कंपन्यांना जे ब्लॉक द्यायचे ते इतर ठिकाणी द्या छत्तीसगडमध्ये, इथे नाही द्यायचं.
Will mining stop after resolution is passed? आता विधानसभेने फक्त ठराव पास केला तर या आधारावरती मायनिंग स्टॉप होईल का? Despite the members of both ruling Congress and principal opposition BJP that is in power at the center adopting the resolution isn't expected to change the status quo. ठीक है, resolution मान्य होईल असं वाटतं. While the Congress says the onus is on the center to stop mining, the BJP has been asking state government to withdraw the clearances it has issued to 9 development. तर राज्य काय म्हणताय की ज्यांना ज्यांना क्लिअरन्स दिले होते त्यांना रद्द करा. Who handle all mining activities on behalf of the companies that hold the mining lease. Mr. Singh said in his speech that due to mining in this area, 3 lakh trees will be felled. 3 lakh झाडं तोडणार आहेत. Would be detrimental to Chhattisgarh. While urging to the center stop mining, he also mentioned the clearances provided by the state government, such as final clearance from the forest department and those under air pollution. ठीक है, हे जाऊ द्या. During the discussion on private member resolution, Chhattisgarh Minister Bhupesh Baghel, CM Bhupesh Baghel said it was for the center to decide whom a coal block should be allocated, and that state government had no role in it. CM चं म्हणणं आहे की सेंटर डिसाइड करेल, राज्याचा काही संबंध नाही. आमचं म्हणणं आहे फक्त मायनिंग नको. Activists, however, say that the clearances mentioned in Singh's speeches are like of veto power held by the state government that can stop mining activities from starting. They also reiterate, as did Mr. Singh, in his speech about Congress President Rahul Gandhi promised during the visit to Madnapur village, where he assured that he would fight for the local tribe opposing coal. राजकारण झालंय. आता आपल्याला प्रिलिम साठी काय सापडलं? 2 नद्यांचे नाव सापडले, हे कोल ब्लॉक सापडले, आणि कुठेतरी ग्रामसभेची एक पॉवर इथून दिसते. ग्रामसभा हा प्रश्न कुठेतरी मेन्स मध्ये ट्रू डेमोक्रेसी, ग्रामसभेने ठरवलं नाही कब्जाचं मायनिंग, तर त्याचे कुठपर्यंत इम्पॅक्ट होतात हे पण शिकण्यासारखं आहे. सर्वांना कळलं काय याच्यामधून प्रिलिम साठी काय तर, आणि मेन्स मध्ये फक्त एक बिंग आणि एक्झाम्पल कामात पडेल. कळलंय काय सर्वांना? चला पुढे जाऊया. The Kanas won the abortion and its bearing on the US state. Let it be तिकडे आपल्या कामाच नाही. कोण आहे? साई पल्लवीन गार्गी. The need for hope in the times of despair even amid the uncertainty. अरे हिरोईन आहे, पिक्चरच आहे, जाऊ द्या कामाचं नाही आपल्या. ठाकरे faction gets relief from SC. 130 hate news case reported since LS poll. Allahabad High Court denies bail to journalist Kappan. Bihar labor killed, 2 hurt in Pulwama attack. Include chapter on Burfukan in syllabus. Navy's Women Pilot Chart in Newport, the first of its kind, maritime mission. Showcase Nari Shakti. Women empowerment मध्ये कामात पडेल लिहायला. ओके, वुमेन आता एअरफोर्स मध्ये झाल्याच होतं, वुमेन आता नेव्हीत पण विमान उडवण्यामध्ये चांगली प्रगती आहे. बघू द्या काय म्हणते आता करंट मध्ये यातलं काही सापडतं का. 5 officers of the Indian Navy created history by completing the first all-women independent maritime reconnaissance and surveillance mission on the Arabian Sea on board a Dornier 228 aircraft. Paper मध्ये फक्त एवढंच विचारतील, recently Dornier 228 was in news. What was that? कळलं का फ्रीसाठी? Dornier 220 was in news. What was it? मग पहिला मिसाईल, मग दुसरं शिप, तिसरं मग एअरक्राफ्ट ऑफ नेव्ही. The women officer received months of ground training and comprehensive mission briefings in the run-up to this historic sortie. The aircraft was captained by mission commander Lieutenant Achal Sharma. हे UPSC नाव असेल नाही विचारत. With pilot Shivangi and Lieutenant Apurva Gite. The tactical and sensor officer Pooja Panda, Pooja Shekhawat. चला ठीक आहे, MPSC विचारते असं, UPSC नाही विचारत नाव असेल. They are part of India's Naval Air Squadron, INAS 314, based at Naval Air Enclave Porbandar. ठीक आहे, इथून होतं. Stating that the Navy has been a front runner in driving transformation in the armed forces. The statement said its women empowerment initiative. चला आपल्या कामाचं women empowerment initiative include induction of women as a pilot, selection of women as air operation officers into the helicopter stream, and conducting an all-women sailing circumnavigation expedition across the globe in 2018. First of its kind military flying mission was, however, unique and is expected to pave the way for women officers in the aviation cadre. सुरुवात आहे, चांगली गोष्ट आहे. It was indeed a mission that showcased the Nari Shakti, women empowerment.
वुमेन एम्पॉवरमेंट मध्ये कुठेतरी, आणि सध्या सुद्धा एनडीए मध्ये विमेनना एंट्री दिलेली आहे. म्हणजे डिफेन्स फोर्सेस मध्ये, आर्मी नेव्ही एअरफोर्स मध्ये विमेनची एंट्री चांगली गोष्ट आहे. आता त्याचे काही पॉझिटिव्ह निगेटिव्ह काही असू शकतात, त्याच्याबद्दल कधी चर्चा झालेली नाही, आली तर बघ. पुढे न्यू दिल्ली मेंटेन्स स्टडीड सायलेन्स ऑन तैवान क्रायसिस. सीजीआय प्रपोजेड जस्टिस यू ललित ॲज अ सक्सेसर. नेक्स्ट सीजीआय असणार आहे ते आपले यू ललित, त्यांचं नाव आपण सुचवलंय. Truth cannot be barricaded. Rahul summons to Kharge a new law, says Congress. High Court rejects plea of 3 MLA under arrest. RS passes family court bill. Mamata likely to meet Prime Minister today. Not necessary. Pasmand leaders. Pasmand, whatever. High-tech radicals turning Assam into Islamist hub. High-tech, the technologies are used करून. Subscribers said there is a surplus money in EPS. Kuldeep Vishnu and wife Renuka joins BJP. Not necessary for us. After Taiwan Pelosi wrap up South Korea visit. एकटी गेली आणि सगळं अंधार करून आली. श्रीलंका फर्मली कमिटेड टू वन चायना पॉलिसी. त्याच्यावरती बघा, श्रीलंकेच्या इकॉनॉमिक क्रायसिस मध्ये भारताने हेल्प केली. ठीक आहे, आता जे चालू होतं त्याच्यामध्ये भारताने बरीच हेल्प केली. हा तिथला रणील विक्रमासिंघे काय म्हणतात ते टेम्पररी प्रेसिडेंट झालाय, पण शेवटी त्यांना त्याचं नाव तेच कमिटेड टू श्रीलंकाच म्हणते. श्रीलंकेमुळे सगळं आर्थिक नुकसान झालंय. श्रीलंकेमुळेच सर्व चायनामुळेच सर्व आर्थिक नुकसान झालंय श्रीलंकेचं. पूर्ण श्रीलंका बुडली पॉलिटिकली, इकॉनॉमिकली फक्त चायनाच्या डेप्थमुळे. तरी श्रीलंकेत म्हणतात चायनीजच, म्हणजे हे काही सुधारणा रचले नाहीये. म्हणजे भारत तिथे एवढं करतोय ते काही त्यांना काही कळत नाही. ऍक्च्युली ते शॉर्ट टर्म व्हिजन, म्हणजे काय म्हणतात त्याला, एक प्रुडंट व्हिजनवाली फॉरेन पॉलिसी नसण्याचे काय परिणाम होतात, प्रुडंट व्हिजनवाली फॉरेन पॉलिसी नसण्याचे काय परिणाम होतात, हे फेल्युअर जर बघायचं असेल तर श्रीलंका, पाकिस्तान, अफगाणिस्तान यांच्याकडून बघायला मिळतात. रिसोर्सेस कमी जरी असले पण फॉरेन पॉलिसी जर स्ट्रॉंग असली, जी आपली 2014 नंतर झालेली आहे, रिसोर्सेस कमी असले, चॅलेंजेस तुमच्याकडे असतील, काय प्रॉब्लेम नाही, पण तुमची फॉरेन पॉलिसी जर फर्म आहे तर तुम्ही सर्व गोष्टीला ओव्हरटेक करू शकता. आता हे ते श्रीलंकन फेल्युअर, पण शेवटी ते गेले तिकडेच. लेट इट बी. बिलावल स्टॉप्स वर चिटगांव. Iran nuclear talks restart in Vienna with EU mediation. Taiwan decries China's military drills. Monkeypox. Inflation driving 8% of GST revenue rise. आकडेवारी आहे, बघूया जीएसटी काय म्हणतात. High inflation is driving about 8% of current surge in goods and services tax revenue, and inflation adjusted GST collection so far this year are 26% higher than pre-COVID levels. अच्छी बात है. Pre-COVID level पेक्षा आपण 26% ना पुढे आहोत. SBI research said in report on Thursday suggesting this rise could be driven by higher consumption. Higher consumption म्हणजे हे डोमेस्टिक कन्झम्पशन बद्दल आहे. कन्झम्पशन म्हणजे खाणं नाही, वस्तूचा वापर करणे. जेवढा आपलं अर्थव्यवस्थामध्ये लोक वस्तूंचा जेवढा वापर करतील तेवढ्या वस्तू विकत घेतल्या जातील, जेवढ्या वस्तू विकत घेतल्या जातील तेवढं टॅक्स गव्हर्नमेंटकडे जमा होईल. लोक वस्तू किंवा विकत घेतील जेव्हा त्यांच्याकडे पैसे असतील. म्हणजे हे इंडिकेट करतं की अर्थव्यवस्थेत किती पैसा आहे. SBI research also raised its current account deficit target for this year to 3.7% of GDP. GDPच्या 3.60%. Projected the trade deficit to wide to 8.5% of GDP in 22-23. The bank's researchers attributed the entire expansion in India's trade deficit in July or June to the deep in export caused by government measures to control inflation. म्हणजे बघा आता जून 2022 याच्या तुलनेमध्ये जुलै 2022 मध्ये आपलं ट्रेड डेफिसिट, व्यापारी तूट आपली वाढली. का वाढली? डीप इन एक्सपोर्ट कमी झालं. का कमी झालं? गव्हर्नमेंट मेजर्स टू कंट्रोल इन्फ्लेशन मध्ये गव्हर्नमेंटने काय केलं, म्हणजे निर्यातीवरती रेस्ट्रिक्शन आणले. विंडफॉल टॅक्स ऑन पेट्रोलियम प्रोडक्ट्स, विंडफॉल टॅक्स लावला पेट्रोलियम प्रोडक्ट वरती, त्यामुळे आपलं एक्सपोर्ट कमी झालं. एक्सपोर्ट कमी झालं, आयात तेवढीच आहे, म्हणजे ट्रेड डेफिसिट वाढणार की नाही. निर्यात कमी होत आहे आणि आयात आपली तेवढीच आहे किंवा आयात वाढत आहे, व्यापारी तूट वाढेल की नाही. अरे व्यापारी तूट वाढेल की नाही, कळतं ना. हा चल. GST collections have clocked over 1.4 lakh crore for 5 successive months, with July recording the second highest revenue since the indirect tax regimes
introduced at almost 1.49 lakh crore, 28% higher than earlier year. Various reasons including better compliance. का वाढलं मग जीएसटीचं कलेक्शन आपलं? Various reasons including better compliance, economic recovery, higher inflation are considered some of the factors leading to high GST revenue. मग जीएसटीचं कलेक्शन आपलं कशामुळे वाढलं? की जीएसटी जे नियम आहेत, जे रूल्स आहेत, त्याचं चांगलं फॉलो करण्यात आलं. आर्थिक जे आपण स्लोडाऊन आलं होतं कोरोनामध्ये, त्यातून बाहेर येऊन आर्थिक विकास बरा होतोय. तर इन्फ्लेशन सुद्धा मॉडरेट आहे म्हणून. एसबीआय ग्रुप चीफ इकॉनॉमिक ऍडवायझर सेड SBI sought to estimate inflation adjusted revenue by deflating actual revenue with the consumer price index. आता CPI काय असतं हे तुम्हाला बेसिक इकॉनॉमी मध्ये शिकायला मिळेल. WPI CPI to measure retail inflation while excluding fuel. CPI retail inflation मोजतं fuel वाला सोडून. The gap between the two actual GST revenue versus inflation adjusted revenue started increasing since May. म्हणजे ऍक्च्युअल जीएसटी कलेक्शन आणि इन्फ्लेशन ऍडजस्टेड जीएसटी कलेक्शन याच्यामधली गॅप वाढायला चाललेली आहे. समजा मागच्या वर्षी आपला जीएसटी 100 रुपये होता, यावर्षी 110 रुपये. काय दिसतं आपल्याला? 10 रुपयांनी वाढला. पण इन्फ्लेशन जर 5% असेल की मागच्या वर्षी 100 रुपयाची वस्तू यावर्षी 105 रुपयात झालेली आहे, तर रिअल आपलं उत्पन्न 10 रुपयाने वाढलं का नाही? 5 रुपयाने वाढलं. कळलं काय मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन? हे मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन कळलं का? म्हणजे ही जी गॅप आहे ही आता वाढायला लागली म्हणते आपली. आता पुढे काय म्हणते बघा. 2022 significant difference between two since mid 2020. Currently nearly 8% of increase in GST revenue can be attributed to the higher inflation. हायर इन्फ्लेशन मुळे आपलं जीएसटी 8% ने वाढलं म्हणते. एवढं इन्फ्लेशन नाही पाहिजे. मिस्टर घोष नोटेड SBI estimate peg inflation adjusted GST revenue for the first 4 months of 22-23 at an average of 1.2 lakh crore. This is a 26% jump in inflation adjusted GST from pre-pandemic level at 95,000 crore. In simple terminology, this shown that even after accounting for higher inflation, GST collection have remained robust, and this increase could be the pure consumption impact. मग आता बघा की इन्फ्लेशन जरी आपण मायनस करून टाकलं जीएसटी मधून इन्फ्लेशन जरी मायनस करून टाकलं तरीही आपलं जीएसटी कलेक्शन वाढलेलं आहे. आणि हे कशामुळे दिसतंय? मग डोमेस्टिक कन्झम्पशनमुळे. लोकांनी जेवढ्या जास्त वस्तू विकत घेतल्या, जेवढा जास्त वापर केला, तेवढा जास्त त्यांनी टॅक्स घेतला. प्रत्येक वस्तू मागे जीएसटी द्यावाच लागतो. याचा अर्थ काय की डोमेस्टिक कन्झम्पशन वाढतंय. डोमेस्टिक कन्झम्पशन वाढतं म्हणजे काय? लोकांकडे पैसे नाही तर लोक वस्तू विकत घेतील का? नाही. लोकांकडे पैसे आहेत, जे अर्थव्यवस्थेने पैसा जनरेट होतोय, अर्थव्यवस्था जागेवरती येत आहे, लोकांना काम मिळतंय किंवा ज्यांचे काम केले त्यांना काम मिळालंय किंवा लोकांच्या सॅलरी हाईक झाल्या, उत्पादन वाढतंय, एम्प्लॉयमेंट क्रिएट होत आहे, हे सगळं इंडिकेट करतं. जीएसटीची वाढती अमाऊंट, जीएसटीचं कलेक्शन हे इंडिकेट करतं. जर आपण इन्फ्लेशन मायनस केलं आणि ते जर पॉझिटिव्ह येत असेल तर काय इंडिकेट करतं की अर्थव्यवस्था जागेवरती येत आहे. लोअर दॅन पीक विथ रेकॉर्ड goods trade deficit of 31 billion in July compared with the previous 26.2 billion in June, taking the deficit past 100 billion for year already. The bank's researcher estimate the full year deficit at 8.5% of GDP. पण हे जे डेफिसिट आहे ट्रेडचं, इंटरेस्टिंगली दिस इज मच लोअर दॅन द पीक. 12-13 मध्ये आपलं ट्रेड डेफिसिट खूप जास्त होतं. जे 10.7% ऑफ जीडीपी होतं ते आता येतं 8.5% वरती. चांगली गोष्ट आहे. Mr. Ghosh observed thus the current situation is much better than in 2012-13. 2012-13च्या तुलनेमध्ये जरी आज आपल्याला चॅलेंजेस दिसत आहेत तरी 12-13च्या पेक्षा आजची परिस्थिती मात्र चांगलीच आहे. चला पुढे काय म्हणताय. BOU raises rate by most since the warn of pain. UK to set recession. UK to enter recession Q4 of 2022. युनायटेड किंगडम मध्ये रिसेशन येणार आहे म्हणते. ते सगळं तिकडे सर्व्हिस सेक्टर मध्ये. स्पेक्ट्रम अलोकेशन बाय ऑगस्ट. सर जीएसटी वर क्वेश्चन ऑलरेडी येऊन गेलेले आहे. आता जीएसटी वरती व्हॉट इज जीएसटी वर क्वेश्चन विचारत नाही. आता हे जे मी तुम्हाला सांगितलं याच्यात क्वेश्चन कसा एक लक्षात घ्या. जीएसटी जो आहे, सेंटर आणि जीएसटीचे जे कॉन्फ्लिक्ट आहे, सेंटर आणि स्टेटचे जे कॉन्फ्लिक्ट आहे जीएसटीचे, ते ऑलरेडी क्वेश्चन आले. आता जीएसटी कलेक्शन हे काय रिफ्लेक्ट करतं म्हणजे परावर्तित करतं किंवा आपल्याला काय दिसतं? इकॉनॉमिक रिकव्हरी, इकॉनॉमिक आर्थिक रिकव्हरी म्हणजे दुरुस्ती. ठीक आहे. किंवा जीएसटी कलेक्शन वाढायला पाहिजे, पण ते जीएसटी कलेक्शन इन्फ्लेशन, रिअल जीएसटी कलेक्शन
हे रिअल आर्थिक विकास तेव्हाच रिफ्लेक्ट करेल जेव्हा त्याच्यामध्ये इन्फ्लेशन मॅनेज केलेलं असेल. नुसतं जीएसटी कलेक्शन वाढणं हे महत्वाचं नाहीये, तर इन्फ्लेशन मायनस करून जर ते वाढलेलं दिसत असेल तरच इकॉनॉमिक रिकव्हरी होत आहे असं म्हणता येईल. हे एक्सप्लेन करा किंवा याच्यात काही कॅल्क्युलेशन काही ऍडिशन देऊन विचारलं जाऊ शकतं. जीएसटी वरती प्रिलिम्स मेन्सला बरेचदा प्रश्न आलेले आहेत. मेन्स मध्ये मात्र अप्लाइड प्रश्न असतात. हे आलं स्पोर्ट पेज, हे कामाचं नाही आपल्या, तरी बघू खाली काय का नाही. बघू यावरती. केरळची फ्लड कंटिन्युअसली, चायना होल्ड मिलिटरी ड्रिल्स. आता जेव्हा तुमच्याकडे ॲटलास असेल ना तेव्हा तैवान बद्दल थोडंसं बघून घ्यायचं. तैवान कुठं आहे, कोणतं लॉन्जिट्यूड आहे, कोणतं लॅटिट्यूड आहे. लॉन्जिट्यूड थोडा लॅटिट्यूड कुठला आहे, तिथे कुठल्या स्ट्रेट आहेत, कुठले सी आहेत, बाजूला कोणता आयलँड आहे, कोणता नाही आहे, हे असं बघायचं ॲटलास मधून जिओग्राफीसाठी. हे एक उदाहरण कामात पडेल की कोर्टाने त्याचं काम केलं पण एक्झिक्युटिव्ह त्याला इम्प्लिमेंट करत नाही, लोक सिरियसली घेत नाहीये. किंवा केस स्टडी मध्ये सुद्धा येऊ शकतं की तुम्ही अशा रिजन मध्ये आहात जिथे पतंग उडवणं हा खूप मोठा काय म्हणतात ते उत्सव आहे. लोक चायनीज मांजा वापरतात. बऱ्याचशा घटना आधी पण झालेल्या आहे, पक्षी मरण्याच्या, लोकांच्या त्या मांज्यामुळे लोक इंज्युअर्ड झाल्याचा, पण तरी लोक ऐकत नाही. तुम्ही काय कराल, कसं समजून सांगाल तिथल्या लोकांना? मग त्याच्यामध्ये इथिकल इश्यूज काय? तुम्ही जर त्यांना पतंग उडवू नका म्हटलं त्यांचे कल्चरल राईट्स व्हायलेट होतील किंवा मुलांचं स्पोर्टचं व्हायलेट होईल. मांजा, बाकी ते म्हणतात की बाबा मांजा स्वस्त आहे, चायनीज मांजा स्वस्त आहे, बाकी धागे महाग आहेत किंवा त्या क्वालिटीचे नाहीये. मग तुम्ही त्यांना कसं समजून सांगाल? कोणाकोणाची मदत घ्याल? हे स्वतःच्या खिशातून पैसे द्याल आणि जा बाबा घेऊन या, एका माणसा पगार देतो मी, घेऊन घ्या, साधे चांगलेवाले धागे महाग असतील तरी, असं कराल? असे काहीतरी इथिक्सवरती प्रश्न येऊ शकतो. पुढे गेलं तर हे मी तुम्हाला सांगितलं इकडं एनसीओ सिनियर सिटीजनच्या बाबतीत हा पेपर 4 ला येणारा प्रश्न आहे इथिक्स मध्ये. हे सगळं लॉ करू शकत नाही. पहिली गोष्ट, काही गोष्टी लॉ असणं हे पण थोडीशी शेमफुल गोष्टच असते. आता हे वुमेन एम्पॉवरमेंट रिलेटेड हे काही कामाचं नाही आपल्या. तिरंग्यावरती प्रश्न लक्षात ठेवा. राष्ट्रप्रेम बद्दल मेन्ससाठी. देन हे जम्मू काश्मीर हा मेन्ससाठी प्रिलिम्ससाठी ज्यामुळे काही येणार नाही. आता हे युगांडा होता आफ्रिका, त्यामुळे आपण सोडून देऊ त्याला. आता इकडे जे व्हर्टिकल कॉलम दिसतंय हे फ्री बीज वरती, फ्री बीज याच्यावरती आपली बरीचशी चर्चा झालेली आहे. फ्री बीज वरती परत तुम्ही यातून आणखी वाचू शकता. जे आधी समजलं त्याच्यामध्ये आणखी ऍडिशन होईल. याच्याबद्दल आपण पाहिलेलं आहे. आणि याच्यामध्ये काही शब्द असे येतील ना की फिस्कल पॉलिसी, मॉनिटरी पॉलिसी. जोपर्यंत तुम्हाला फिस्कल पॉलिसी काय, मॉनिटरी पॉलिसी काय, त्याचे घटक काय असतात हे जोपर्यंत माहिती होत नाही तोपर्यंत हे पण कळत नाही. कळलं का मी काय सांगतोय? तर अदरवाईज हे सुद्धा वाचलं तर याच्यात सुद्धा क्वेश्चन निघतो. पण जोपर्यंत तुम्हाला बेसिक इकॉनॉमिक्स माहिती होत नाही तोपर्यंत हे काही कळणार नाही. म्हणून तुम्ही स्टेट बोर्ड और एनसीईआरटी जेव्हा वाचाल, जेव्हा तुम्हाला फिस्कल पॉलिसी, मॉनिटरी पॉलिसी काय असतं, करंट अकाउंट डेफिसिट काय असतं, ट्रेड डेफिसिट, इन्फ्लेशन कसं कंट्रोल करतात, रिसेशन कसं होतं, आता हे माहिती नाहीच आहे तुम्हाला सर्वांना. तुम्ही सुद्धा बिगनर्स आहात ना. म्हणून जेव्हा तुम्ही बेसिक इकॉनॉमिक्स कसं हिंदूचा अभ्यास आणि आपल्या जीएसचा अभ्यास हा कॉम्प्रिहेन्सिव्ह आहे, एकमेकांना सपोर्टिव्ह आहे. तर तुम्ही जे तिकडे वाचता ट्रॅडिशनल थेअरी त्याचं अप्लिकेशन इकडे कसं होते हे समजतं. आता आपल्याला बेसिक डेफिनेशनच माहिती नाही, ऑक्सिजनच माहिती नाहीये, हायड्रोजनच माहिती नाही, तर वॉटर कसं बनवायचं कुठून समजणार आहे याच्यामध्ये? हा मुद्दा आहे. पण काही काही गोष्टी अशा आहेत ज्या तुम्हाला एकदम ब्लँक माइंडेडली मी सांगू शकतो. काही काही गोष्टी ब्लँक माइंडेडली सांगून जमत नाही, तुम्हाला बेसिक थोडं बहुत माहिती पाहिजेच. म्हणून तुम्ही जेव्हा इकॉनॉमिक्स सुरू कराल तर हे आपलं सुरूच राहणार आहे. तर पुढे कोल मायनिंग. आता याच्यामध्ये प्रिलिम्ससाठी प्रश्न सापडतात. हे महानदीचे ट्रिब्युटरीज कोणत्या आहेत, त्यानंतर हा जो रिजन आहे हासदेव अरण्य रिजन कुठल्या स्टेट मध्ये आहे, आणि पॉलिटिक्सच्या कॉन्टेक्स्ट मध्ये सुद्धा प्रश्न येतो. बघा याच्यासारखे ना काही काय झाले होते की काही राज्यांनी मागच्या 2 वर्षामध्ये सीएच्या विरुद्ध ठराव पास केले होते काही राज्यांनी आणि ते ठराव पार्लमेंटकडे पाठवले होते. तर सिटिझनशिप हा पूर्णपणे पार्लमेंटचा मुद्दा असतो, तर राज्यांचा काही संबंध नाही. मग राज्यांनी ठराव पास करून काय करणार आहे तुम्ही?
मग तरीही त्याच्यावरती कुठेतरी कॉपरेटिव्ह फेडरेशन, मग सर्व राज्य म्हणतात, मग सेंटरने विचार करायला पाहिजे, म्हणजे कुठेतरी कॉपरेटिव्ह फेडरेशन, संघराज्य शासन ज्याला म्हणतात शाळेत मराठीमध्ये, हे असायला पाहिजे की नाही. सर्व राज्य जरी त्यांना अधिकार नाहीये लॉ बनवण्याचा, पण सर्व राज्याचे प्रतिनिधी त्या विषयावरती आपली ओपिनियन आपल्याकडे पाठवत आहे की नाही बाबा असं नाही, असं नाही, असं. तर यावर केंद्राने जर विचार केला तर धोरण चांगले बनू शकतात, किंवा केंद्र आणि राज्य यांचं एकमेकांची कसं काय संबंध चांगले आहे, कॉपरेशन आहे, हे रिफ्लेक्ट होतं. तसंच हे एक उदाहरण, ही छत्तीसगड गव्हर्नमेंटनी सेंटरचा लॉ जो आहे मायनिंगचा, त्याच्याबद्दल इथे नको आम्हाला मायनिंग असा ठराव पास केला. तर हे मेनसाठी कामात पडेल कुठेतरी कॉपरेटिव्ह फेडरेशन मध्ये, आणि जे बेसिक आहे प्री साठी ह्या बॉक्समध्ये सापडलेलं आहे आपल्याला. पिक्चरची स्टोरी असेल, कामाचे नाही. हा, हे पण कामात पडू शकतं. प्रिलिम्ससाठी फक्त डॉर्नियर 220 वॉज रिसेंटली इन न्यूज, किंवा मेन्ससाठी कुठेतरी विमेन एम्पॉवरमेंट याच्यामध्ये कामात पडेल. टेक्नॉलॉजी बघू द्या मग अजून. आसाम चीफ मिनिस्टर हेमंत बिस्वा शर्मा. Technology savvy foreign trainers were threatening to turn state into Islamic hub. Technology savvy. Blend in threatening. चल ठीक है, जाऊ द्या. ठीक आहे, तर आजचं काफी आहे. आणखी तुमचं तसं आपण पुढे जाऊ, तसं थोडं वाढू, तो पण तुम्ही काहीतरी बेसिक आणखी वाचणं सुरू ठेवा, स्पेशली इकॉनॉमी या विषयाचं. मग तेव्हा तुम्हाला आणखी हे या गोष्टी पण मग क्लासमध्ये आपण कव्हर करू. ओके, आजचं कळलं सर्वांना विथ क्वेश्चन्स? कळले सर्वांना आजचं? ठीक आहे, चलो थांबूया देन, कॉपी पाठवतो मी. चलो बाय, भेटू उद्या. चलो बाय, थँक्यू.